कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या अमदळी दिंडी उत्सवात टॅब्लो फेस्टिवल, ग्रामीण सांस्कृतिक कलेचे अद्भुत प्रदर्शन. कारवार जिल्ह्याच्या अमदळी ग्रामाच्या दिंडी उत्सवात प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षाक बी सांस्कृतिक लोकवेद कलेची संस्कृती ग्रामीण कला प्रदर्शनाचो दिंडी उत्सव उत्साहात साजरो जालो. या उत्सवा निमित्तान आयोजन केल्ल्या टॅब्लो फेस्टिवल लोकां भितर खूब कुतूहल आनी मनोरंजनाचो विशय जालो. जुनी पारंपारीक पद्धत या उत्सवाक सादर करून विविध रानटी प्रणाले, रूपक लोकवेदाचे नाच, स्तब्धचित्रां सारख्या गांवठी खेड्याच्या वातावरणाचो अनुभव प्रेक्षकांक अनुभवूंक मेळ्ळो. या उत्सवात व्हड आकाराचे गोरिल्ला, व्हड आकाराचे कासव, वाघ, डायनोसॉर अशा अनेक वन्य प्राण्यांचे रूपक प्रेक्षकाले मन आकर्षित करताले. ते खरेंच जिवंत प्राण्यासारखे पळयतल्याक भास जातालो. याबरोबर आदिवासी समाजाले नृत्यरूपक, हालक्की गौड समाजाचे नृत्यरूपक या उत्सवाक शोभा हाडताली.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्यापाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू सीबीएसई एप्लिकेशन नंबर 830173 ऍडमिशन सुरू असा नर्सरी प्री केजी एलकेजी यूकेजी आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598 मोबाईल नंबर 9480789670 इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद।